जात्रा फेस्ता निमतान लोक व्हडा संख्येन एकठांय येतात आणि हे सण परबो व्हडा उमेदीन आणि एकचारान मनयतात। बिरेस्तारा गोयची फामाद मयेची माळ्याची जात्रा जाली। या दिसा गोंय तशेंच महाराष्ट्रा सयत भाविक मया व्हडा संख्येन एकठांय आयले। या निमतान भक्तांनी कुळदैवत केळबाई देवीचे दर्शन घेऊन देवीची सेवाय केली। तर हे सकाळी जेन्ना हे सकाळी 6 जाली तेन्ना महाराष्ट्राचो लोक कर्नाटक दांडेर अशे जे जागा हे लोक आसा गोंया भायर बसून अशे लोक सगळे येवन हांगा जे दर्शन घेवन न्हावन करून दर्शनाक गेले। अशी सकाळी अशी गर्दी अशी खंयच्या वर्सां जावंक ना। अशी एक भावगी लोक सगळे येवन सगळे दर्शनाक घेवन गेल्ले आसा। तशें आजून पसून ही गर्दी खूब आसा। अशीच आनीक हे भाविक लोक जात्रेक येवन सगळे वयचे। म्हणजे म्हाका सांग महाराष्ट्रान जे भायर जे भाविक आहा ते वर्साच्या वर्सा येतात। वर्सात तांकां खबर आहा की संवसार पाडची आरती असो जाता ही तांकां पूर्ण खबर आहा। ते बरोबर ते अर्धे दिसा येता काल 2 दीस जाले ते येवन सगळे जावन वयता। कारण हे आमचं कुलदैवत असल्या कारणाने आम्ही आमच्या वाडवडिलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथे पाया पडायला येतो, ओटी भरतो आणि पाया पडतो आणि आम्हाला इथे येण्याचा आनंद मिळतो। आनंद याच्यासाठी की इथे आपला काहीतरी आपलं दैवत आपल्याला म्हणजे पूर्वजांनी आपल्याला सांगितलं की केळीच्या वनात सापडलेली केळबाई माते सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करते। त्याप्रमाणे आम्हाला त्याचं फळ मिळालं आणि त्याकरता आम्ही त्या केळबाई देवीच्या चरणाशी मी पत्नी सून कुटुंब येतं, कुटुंब संपूर्ण येतो आणि ते दर्शन घेऊन आम्ही महाप्रसादाला दुसऱ्या दिवशी अभिषेक असतो। त्या अभिषेकाला पण थांबतो आणि अभिषेक झाला की जेवण करून मुंबईला निघून दरवर्षी येतात। दरवर्षी येतो दरवर्षी। यंदा तुम्हाला अनुभव कसा काय मिळाला? यंदा अनुभव असा मिळाला की आपल्या मुंबईला जो काही ह्याचा काळ आहे, युद्धाचा काळ आहे, त्या युद्धाची काळची झळ आम्हाला पोचत नाही। ती झळ बाहेरच्या बाहेर आमची सगळ्या आशा इच्छा आकांक्षा पूर्ण होतात। केळबाईच्या आम्ही प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस नाव घेतो आणि त्या नामस्मरणातच आम्ही आमचं जीवन जगतो। त्यांना आज आमची मयाची जात्रा त्यांना लोक भाविक लोक भरपूर येतात, महाराष्ट्रातून लोक येतात आणि ते बॉम्बेकार येतात, ते त्यांची फॅमिली सरकट येतात। भयंकर सकाळच्यान भातोडी चालू असता ती सांजपर्यंत ते लोक येऊन वयता। अनु खूप येयला लोक, भयंकर जालो अनु लोक। किती करतात ना हांगा ते न्हाता, हांगा 33 कोटी देवांची तीर्थ हांगा तळये ते न्हाता, देवीचे दर्शन घेता, जात्रा पळयता आणि मागीर लोक आपल्या घरा वयता। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।